माझं नमस्कार मित्रांनो, आपण युनिव्हर्सल फाउंडेशनच्या ऑनलाईन क्लासरूम मध्ये प्राचीन भारताचा इतिहास या विषयावर आपण लेक्चर सुरू केलेले आहेत. आणि मित्रांनो, आतापर्यंत आपण अश्मयुग, त्याचबरोबर इतिहासाची साधनं, इतिहासाचे दृष्टिकोन या सगळ्या घटकांवर चर्चा केलेली आहे. आणि मित्रांनो, आजचा आपला जो टॉपिक आहे डिस्कशनचा किंवा विषय आहे तो म्हणजे इंदस व्हॅली सिव्हिलायझेशन किंवा सिंधू संस्कृती आहे. Indus Valley civilization is the very important topic in the history, and not only in the history, but it is also a crucial topic that is asked in almost every examination. मित्रांनो, आपण ह्या सिंधू संस्कृतीचा किंवा ज्याला आपण हडप्पा संस्कृती पण म्हणतो त्या घटकावर आज आपण चर्चा करणार आहोत. आणि दुसरा घटक आपला तो म्हणजे चाल्कोलिथिक सिव्हिलायझेशन किंवा ताम्रपाषाण संस्कृती याच्यावरही आपण बोलणार आहोत. मित्रांनो, एन्शंट इंडियन हिस्ट्रीच्या पार्ट 4 मध्ये आपण आता हरप्पन सिव्हिलायझेशन किंवा इंदस व्हॅली सिव्हिलायझेशन या घटकावर आपण चर्चा करणार आहोत. इंदस व्हॅली सिव्हिलायझेशन ज्याला आपण सिंधू संस्कृती म्हणतो किंवा सिंधू सभ्यता म्हणतो, ज्याला आपण दुसऱ्या भाषेत हडप्पा संस्कृती असं पण म्हणतो, आपण त्या घटकावर बोलणार आहोत. आपण बघा, या टॉपिकच्या संदर्भात कोणत्या कोणत्या बाबींवर डिस्कशन करणार आहोत. व्हॉट इज द इम्पॉर्टन्स ऑफ स्टडी ऑफ इंदस व्हॅली सिव्हिलायझेशन? दॅट मीन्स व्हाय शुड वी बी स्टडिंग इंदस व्हॅली सिव्हिलायझेशन? दॅट मीन्स what benefits it would be if we study or research about Indus Valley civilization or Harappan civilization. What benefits it would be giving us? Then who were the builders of Harappan civilization? That means who were responsible for building or developing this great civilization? कोण लोक होते की ज्यांनी या संस्कृतीच्या विकासामध्ये खूप महत्वपूर्ण भूमिका निभावली होती? Whether they were Indians or whether they were foreign people, because some historians claim that Indians had not been responsible for building such a great civilization. Rather, the foreigners could have been responsible for building such a civilization. That was the contention by a majority of the foreign historians, while the Indian historians claim that the Indus Valley civilization was built by the Indian people only and not any foreign community. This is the thought. या गोष्टीवर आपण विचार करणार आहोत की हडप्पा संस्कृतीचे निर्माते कोण होते किंवा who were the builders of the Harappan civilization. Further, how it was discovered. हडप्पा संस्कृतीचा शोध नेमका कसा लागला होता, म्हणजे असा अपघाताने लागला होता किंवा काय, या गोष्टीबद्दलही आपण बोलणार आहोत. मित्रांनो, त्यानंतर हडप्पा संस्कृतीचा टाउन प्लॅनिंग किंवा नगर नियोजन हा एक महत्वाचा घटक आहे ज्याच्यावर आपल्याला प्रश्न विचारले जातात. आणि हडप्पा संस्कृतीचा समाज म्हणजे what type of society Harappan civilization had or Indus Valley civilization had. This is the important topic. Then Harappan economy, Harappan religion, Harappan political system, science and technology of Harappan civilization, and then important findings of Harappan civilization, limitations of Harappan civilization, decline of Harappan civilization, and legacy of Harappan civilization, theory of continuity of Harappan civilization. हडप्पा संस्कृतीची अर्थव्यवस्था कशी होती, हडप्पा संस्कृतीचा धर्म कोणता होता, हडप्पा संस्कृतीचे राजकीय जीवन काय होते, हडप्पा संस्कृतीची विज्ञान आणि तंत्रज्ञानाची प्रगती किती झालेली होती, हडप्पा संस्कृतीचे महत्वाचे निष्कर्ष कोणते होते, हडप्पा संस्कृतीच्या मर्यादा काय काय आहेत, या संस्कृतीचा ऱ्हास कसा झाला, संस्कृतीचा वारसा काय आहे आणि सातत्य सिद्धांत या घटकांवर आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, त्याच्यानंतर आपण ह्या संस्कृतीची जी महत्वाची स्थळं आहेत, इम्पॉर्टंट साइट्स ऑफ हरप्पन सिव्हिलायझेशन, वी वुड बी गोइंग थ्रू each important site. That means what findings it yielded किंवा what special feature that particular site had. Such type of discussion would be taking place here during this lecture. ह्या लेक्चर मध्ये आपल्याला ह्या सगळ्या घटकांवर विचार करायचा आहे. मोहेंजोदारो, चन्नूदारो, मेहरगड, लोथल, धोलविरा, कालीबंगन, राखीगडी यासारख्या स्थळांबद्दल आपल्याला डिस्कशन करायचंय आणि त्याच्यानंतर जी महत्वाची स्थळं आहेत त्यांच्याबद्दल. तर मित्रांनो, आपण आज जो पहिला घटक आहे आपला, त्या घटकावर आपण बोलूया इंदस व्हॅली सिव्हिलायझेशन.
आणि किंवा ज्याला आपण हडप्पा संस्कृती म्हणतो, त्या हडप्पा संस्कृतीच्या संदर्भात मित्रांनो आपलं डिस्कशन आहे की व्हॉट इज द इम्पॉर्टन्स ऑफ दिस सिव्हिलायझेशन स्टडी. That means why should we be studying Harappan civilization? What benefits we will be deriving after having the study of Harappan civilization? और कोणते कोणते लाभ आपल्याला होणार आहेत जर हडप्पा संस्कृतीचा आपण अभ्यास केला तर. मित्रांनो बघा, युपीएससीच्या आय थिंक 2 years or 3 years बॅक एका क्वेश्चन पेपरमध्ये एक क्वेश्चन विचारलेला होता की टाउन प्लॅनिंग ऑफ हडप्पन सिव्हिलायझेशन हॅड स्पेशल फीचर्स. इन व्हॉट वे it bears the similarities with the modern town planning. What lessons should be drawn by the modern town planning from the Harappan town planning? हरप्पन नगर रचनेकडून आपण काय धडा घेतला पाहिजे? आजच्या नगर रचनेचा जर का विचार केला आपण तर आपली नगर रचना खरंच आदर्श आहे का? आणि या नगर रचनेला जर आपल्याला असं वाटतं की ती आदर्श नाहीये तर मग हडप्पा संस्कृतीकडनं आपण काय बोध घेतला पाहिजे? मित्रांनो हा पॉइंट तर आहेच, पण तुम्ही बघा की हिस्ट्री रिपीट्स इटसेल्फ. हडप्पा संस्कृतीच्या ऱ्हासाला ज्या गोष्टी कारणीभूत होत्या, आपणही कदाचित अशा ऱ्हासाला जर का बळी पडलो तर ते चांगलं होणार नाही. आपण इतिहासाकडून कुठला तरी आदर्श घेतो, इतिहासाकडून कोणता तरी बोध घेतो, आणि जर का आपण हा बोध घेत असू, आपण जर का ह्या हडप्पा संस्कृतीच्या ऱ्हासाच्या कारणांची जर का मीमांसा केली तर भविष्यामध्ये आपणही कदाचित अशा गोष्टींचा व्हिक्टीम होणार नाही. यासाठी मला वाटतं की हा अभ्यास उपयुक्त ठरू शकतो. आणि मित्रांनो जेव्हा प्राचीन भारत आणि मध्ययुगीन भारताचा इतिहास इंग्रजांच्या काळात लिहिणं सुरू होतं तेव्हा बऱ्याच वेळा इंग्रज लोक आपल्याला हे प्रोजेक्ट करत होते की इंडियन्स इज द बार्बेरियस सिव्हिलायझेशन अँड इंडियन्स have no deep rooted civilization. That means Indian civilization is very superficial. Indians have no culture of their own. Indians have no heritage of their own. Thus Indians are just the barbarous people. Indians are just the what we can say gullible or the rustic people. Such type of philosophy was being propounded by the Western historians at the time when they were writing Indian history, especially the ancient Indian history. मित्रांनो प्राचीन भारताचा अभ्यास देताना आपल्याला ते अशाच पद्धतीचे प्रोजेक्ट करत होते. पण जेव्हा हरप्पन सिव्हिलायझेशनचा म्हणजे सिंधू संस्कृतीचा शोध लागला, आपण अभिमानाने भरून गेलो. कारण काय की इंडस व्हॅली सिव्हिलायझेशनने आपल्या भारताचा इतिहास 5,000 वर्षांनी मागे नेला. 5,000 years म्हणजे द हिस्ट्री ऑफ इंडिया वॉज पुश बॅक बाय अबाउट 5,000 years. मित्रांनो बघा, हडप्पा संस्कृतीने आपल्याला हे ठासून सांगायला हेल्प केली की दॅट इंडियन्स हॅड व्हेरी स्ट्रॉंग कल्चर, इंडियन्स हॅड व्हेरी जिनियस कल्चर, and Indians had a very what we can say most advanced culture in the contemporary world. That means no other culture had been as developed as Harappan civilization had. हे आपण अगदी कॉन्फिडेंटली आणि अभिमानाने सांगायला सुरुवात केली. मित्रांनो तोच हडप्पा संस्कृतीच्या अभ्यासाचा फायदा आहे. आणि आपल्यामध्ये नॅशनलिझम राईज व्हायला, डेव्हलप करायला या सिव्हिलायझेशनच्या डिस्कव्हरीने आपल्याला हेल्प केलेली आहे. म्हणून आपण ह्या संस्कृतीच्या अभ्यासाचं महत्व हे घेऊ शकतो की it help in the growth of nationalism in India. It help in the growth of nationalism in India because at the time of discovery of Harappan civilization we know that means in 1921 Indian national movement was going on along with the Indian freedom movement. Many leaders like Mahatma Gandhi and others had been fighting against the British rule to get India free. And when the discovery of Harappan civilization took place, our Indians became very what we can say enthusiastic, energized that we had such a glorious past, we had such a genius past, and the British are now no match, at least when we talk about the things of yesteryears. So, because the British were claiming that the Indians had no civilization, and the discovery of Harappan civilization made it convinced that we had the greatest culture of the world, and we were no match in the contemporary world before the what you can say other civilizations. हा थॉट आपल्याला मिळाल्यामुळे आपल्या फ्रीडम मुवमेंट मध्ये, इंडिपेंडन्स मुवमेंट मध्ये खूप बळ मिळालं. आणि मित्रांनो त्यामुळेच नॅशनलिझम मध्ये एक व्हायगर आलं, एन्थुसियाझम आलं, आणि आपली फ्रीडम मुवमेंट जे स्ट्रॉंग व्हायला ह्या डिस्कव्हरीने हेल्प केलेली आहे. हेच या सिंधू संस्कृतीच्या डिस्कव्हरीचं इम्पॉर्टन्स आहे. आपला दुसरा क्वेश्चन असा आहे की सिंधू संस्कृतीचे निर्माते कोण होते? सिंधू संस्कृतीचे निर्माते कोण होते? मित्रांनो बघा, मी इथं इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन हा वर्डही वापरलेला आहे, सिंधू संस्कृती हा वर्ड वापरलेला आहे, हडप्पा संस्कृती हा वर्ड वापरलेला आहे, सिंधू सभ्यता काही लोक म्हणतात. पण आता इथे ही गोष्ट क्लिअर करून देणं आहे की व्हाय आय एम कॉलिंग दिस सिव्हिलायझेशन एज हडप्पन सिव्हिलायझेशन और व्हॉट यू कॅन से
Harappa Sanskriti. Actually, in the beginning, the civilizations were called or named after the rivers in which the civilizations discovered. And as the Mohenjo-daro and Channudaro or Harappa found in the valley of Indus River, so the civilization was named as the Indus Valley Civilization. सिंधू संस्कृती पूर्वी नद्यांच्या खोऱ्यामध्ये ज्या संस्कृती सापडायच्या त्याच्या आधारावर नद्यांची नावं जी आहेत त्या संस्कृत्यांना दिली जायची. पण मात्र स्वातंत्र्यानंतर आपण पाहतो की अशी अनेक स्थळं आहेत जी भारताच्या भूमीत सापडलेली आहेत. म्हणजे से more than 1,000 sites have been discovered after independence, and these sites have been located in India, which are not in the purview of the Indus Valley. So they are well beyond the jurisdiction of the Indus Valley. So it would not be appropriate to call these sites as the Indus civilization. So the first site that was discovered during the civilization's discovery, that was Harappa, and hence the civilization is known as Harappa civilization or Harappa संस्कृती. मित्रांनो, हडप्पा संस्कृतीचे बिल्डर्स कोण होते? काही लोक जे आहेत, for example, foreign historians claim that the Indians cannot be considered as the superior or genius people, and so they cannot be given credit of building the Harappan civilization. Harappan civilization had very developed culture. They had the well advanced town planning. They had what we can say drainage system. They had burnt bricks. They had multi-story houses. They had made provisions for the storage of food grains. They had made provisions for the what we can say pipes and toilets, etc. All these things were the amenities of the modern times. So as these amenities were made, some historians were claiming that how can these great or what we can say witty or genius developments be made by Indians when Indians are not so advanced people. So it is well expressed by the foreign authors that the Harappan civilization could have been built by the foreign people, like the European people. European could have been here once upon a time and they could have built this civilization and they could have gone back. Such type of contentions were made by them. But this is not the thing. अनेक भारतीय इतिहासकारांनी म्हटलं, अरे असं कसं आहे, जर मग तुम्ही ऍडव्हान्स आहात आणि तुम्ही हरप्पन सिव्हिलायझेशनला तुम्ही शिकवलं, सुधरवलं, मोठं केलं, तर मग तुमची सिव्हिलायझेशन पण ऍटलिस्ट तेवढ्या तुल्यबळ असली पाहिजे होती, तेवढ्या योग्यतेची असली पाहिजे होती. असं कसं आहे की हरप्पन सिव्हिलायझेशन वॉज डेव्हलप अँड अदर सिव्हिलायझेशन हॅड नॉट बीन डेव्हलप. म्हणजे बिल्डर्स स्वतःलाच मागास ठेवतात असं कसं आहे? त्या आधारावर जो आहे तो क्लेम जो आहे तो काढून टाकला गेला आणि आता आपण हा क्लेम करतो की हरप्पन सिव्हिलायझेशन वॉज built by Indians only and not by any other foreigner. So the builders of Harappan civilization were the Indian people. Indians were the builders of the Harappan civilization. Then how it was discovered? Actually Harappan civilizationचा शोध कसा लागला हे पण एक आश्चर्य आहे. लक्षात घ्या की हरप्पन सिव्हिलायझेशनचा शोध हा काही असा अचानक लागलेली ती घटना नव्हती. ऍक्च्युली रेल्वे डिपार्टमेंट जे आहे, रेल्वे डिपार्टमेंटचं रेल्वे ट्रॅक टाकण्याचं काम चालू होतं आणि तुम्हाला माहिती आहे की 1845 पासून रेल्वे ट्रॅक टाकण्याचं काम खूप मोठ्या वेगात चालू होतं आणि लाहोरच्या परिसरामध्ये रेल्वे ट्रॅक टाकण्यासाठी काही दगडांची आवश्यकता भासत होती आणि त्यावेळेस त्यांनी ज्या काही जुन्या वस्त्या अबंडन करून दिलेल्या होत्या त्या वस्त्यांच्या विटा काढून त्या ठिकाणी ती भर जी आहे ती रेल्वे ट्रॅकसाठी टाकायला सुरुवात केली होती. आणि त्यावेळेस त्यांना लक्षात आलं की अरे इथे काहीतरी जुन्या वस्त्या असाव्यात आणि त्यानंतर मग तिथं ऑब्झर्वेशन जे आहे ते चार्लस मॅसन नावाच्या एका इंजिनियरने केलं. तर चार्लस मॅसन वॉज द फर्स्ट पर्सन. चार्लस मॅसन was the first person to note that there could have been some ancient civilizations or the sites of ancient civilizations. This observation was made by Charles Mason during the 1850s. Friends, later on in 1861, Archaeological Survey of India was established in the leadership of or chairmanship of Alexander Cunningham, and this department was to develop or discover the ancient civilizations of India. पण मात्र ते डिपार्टमेंट जरी सुरू झालं तर डिपार्टमेंट नंतर पुढे काही काम करत नव्हतं. फंड्स त्या डिपार्टमेंटकडे कमी होते. पण तुम्हाला माहिती आहे की लॉर्ड कर्झनच्या काळामध्ये एन्शंट मॉन्युमेंट्स प्रोटेक्शन ऍक्ट एस्टॅब्लिश झाला होता आणि त्या ऍक्टच्या माध्यमातून पुन्हा पुढे आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाचं रिनोव्हेशन केलं गेलं आणि सर जॉन मार्शल यांना आपल्या आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया किंवा भारतीय पुरातत्व विभागाचा पुन्हा संचालक म्हणून नियुक्त केलं गेलं.
आणि ह्याच डिपार्टमेंटने पुढे मग 1921 मध्ये 1921 हरप्पा ह्या स्थळाचा जो आहे तो शोध लावला होता. हरप्पा या स्थळाचा शोध लावला होता आणि लगेचच मोहेंजोदारो या स्थळाचा पण शोध लावण्यात आला होता. Harappa and Mohenjo-daro were the earliest sites of Harappan civilization or Indus Valley civilization that were discovered by the Indian historians or Indian archaeologists like Daya Ramsani and Rakhaldas Banerjee in the guidance of Sir John Marshall. Friends, then we would be talking about the important aspects of the Harappan civilization or the सिंधू संस्कृतीच्या काही महत्त्वाच्या घडामोडींवर आपण लक्ष केंद्रित करणार आहोत. टाउन प्लॅनिंग ऑफ हरप्पन सिव्हिलायझेशन. मित्रांनो, हरप्पा संस्कृतीचं टाउन प्लॅनिंग हे फार इम्पॉर्टंट गोष्ट आहे आणि मेजॉरिटी क्वेश्चन आपले हरप्पन सिव्हिलायझेशनच्या टाउन प्लॅनिंग वरच येतात. हरप्पा सिव्हिलायझेशनचं टाउन प्लॅनिंग फार इम्पॉर्टंट गोष्ट होती. हे मी तुम्हाला पुन्हा पुन्हा यासाठी सांगतोय की हा टॉपिक युपीएससी मेन्स एक्झामला पण इम्पॉर्टंट आहे आणि प्रिलिम साठी पण इम्पॉर्टंट आहे आणि त्याचबरोबर भारतातल्या कुठल्याही जेवढ्याही परीक्षा आहेत, स्पर्धा परीक्षा, त्या सगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये या घटकावर क्वेश्चन विचारले जात असतात. मित्रांनो, हरप्पन सिव्हिलायझेशनचं टाउन प्लॅनिंग बद्दल जर बोलायचं म्हटलं तर हरप्पन सिव्हिलायझेशन मध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट ही की रस्ते जे आहेत हरप्पन सिव्हिलायझेशनचे ते डिवायडेड ईच अदर ॲट राईट अँगल्स. The major roads ran in the north-south direction, while the subordinate roads in the east-west direction. The major roads ran in the north-south direction, while the subordinate roads ran in the east-west direction. Further, the roads were free from any encroachment. रस्त्यावर कोणतंही अतिक्रमण नव्हतं. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे roads were wider enough to accommodate all the vehicles. Bullock cart was the fastest vehicle of these people. Further, the towns, the houses were planned in a grid manner. The chessboard pattern can be considered as the ideal pattern of Harappan civilization's town planning. And every house was separately constructed, and there had been courtyard, provision of courtyard, provision of well, provision of bathroom, provision of toilets. And almost every household was multi-storied, that means 2-story or 3-story. And the very special feature of Harappan civilization was that they used the burnt bricks for the construction of houses. There are very few examples which did not use the burnt bricks for the construction of houses. Say for example, Kalibangan. Kalibangan did not use the burnt bricks for the construction of houses. They built only burnt bricks, but it doesn't mean that they had no idea of burnt bricks. They also had the idea of burnt bricks because their drainages are equipped with the burnt bricks. Because the Kalibangan is a place in the what we can say where this very scanty rainfall is there, and so there is no fear of the what we can say damage to the walls of the houses, and so mud bricks were built used by these people. Thus, the Harappan civilization was the first civilization in the world to use the burnt bricks. Friends, the Harappan towns were divided into two parts, citadel and the lower town. Citadel and lower town. Citadel and lower town. Citadel was in the western side, while the lower town was in the eastern side. That was the citadel. Citadel and the lower town. Lower town. This was the town planning of Harappan civilization. And almost every town was built by, every town had the provision of moat, that means fortification wall. Every town had the fortification wall because the walls were constructed to prohibit the animals, wild animals from entering into the villages or the towns so that they would not be proving any damage or making any damage to people. But remember, the fortification walls were not high enough. That means they could be resisting the foreign militaries. So thus we can say that the inhabitants of this civilization were free from the fear of foreign invasion. So they had not constructed their walls higher enough to prohibit the foreign armies entering into the villages. The walls were intending only to prohibit the entry of wild animals into the towns. But when a town is there that is devoid of the fortification wall, that is the Channudaro. Channudaro had no fortification wall. Friends, the town, when we talk about the town planning, the citadel and the lower town are the very important features of the Harappan civilization. I told you that the Harappan towns were divided into two parts, that means lower town and the citadel.
citadel was in the western side, while the lower town was in the eastern side. But there are some examples which can be cited as exceptions. For example, Dholvira, however, was divided into three parts. That means there had been two lower towns and one citadel. So it was not the, what we can say, essential rule. Some of the exceptions had been there. Harappan, when we talk about Harappan town planning, and especially when we talk about the Harappan citadel, the citadel is contested as the what we can say place of administration or important administrative center. It could have been, because the rooms or the houses in the citadel are very spacious and they could have been inhabited by the officials or the administrators, and some houses or halls could have been used for the meetings or the, what we can say, official pronouncements. Some of the rooms could have been served as the administrative buildings. So many historians have are unanimous on the fact that the citadel was the administrative center. That means it was not the place of habitation. Though it is contested that many administrative officials or the important functionaries of the town could be dwelling in this citadel, while the rooms in the lower town are smaller, or what we can say very narrow rooms, and these rooms could have been inhabited by the labor class. Such a thought was expressed by the historians. So that was the town planning of Harappan civilization. And there had been amenities like great bath, there had been amenities like the granaries, there had been amenities like the, what we can say, factories where the goods can be manufactured or produced. Such amenities were there in the Harappan civilization. So town planning of Harappan civilization was very important. The most important feature of Harappan town planning was that every town was equipped with the drainages. Friends, it was very, very great feature of the Harappan civilization. In the contemporary world, the world did not have the idea of drainages. That means the people were not concise about the health issues, but the Harappan people had been very concise about the health issues. They had provided the drainages to their homes, and wastewater could be flowing in the river through the pipes, wooden pipes and the earthen pipes. The use of pipes was also the great feature of the Harappan civilization. So Harappan people can be said that they were well advanced people. They were using the toilets. Even today, we try to convince people continuously that they should use toilets. They should not go for open defecation. Such type of thoughts are being what circulated in modern times. But about 5,000 years ago, Harappans had the knowledge that they should not go into open defecation. Rather, they should use the toilets. And the very special thing that that may be surprising you, that they had the flush toilets. They had flush toilets. Such great thing had been there, had been existing in the Harappan civilization. So friends, Harappan civilization's town planning was very great, and it had no match in the contemporary world. And that's why Harappan civilization is considered or is held as the most advanced civilization in the world at that time. So Harappan civilization's town planning. Then Harappan civilization society, Harappan civilization society. Society of Harappan civilization is also an important topic that we should study, because the society, without having society, how can we be saying that the history is permanent? With friends, हडप्पा संस्कृतीचा समाज किंवा हडप्पा संस्कृतीची सामाजिक रचना कशी होती. आपण हडप्पा संस्कृतीची जर का सामाजिक रचना पाहिली तर आपल्याला हडप्पा संस्कृतीच्या काही अवशेषांचा विचार केला तर 4 प्रकारचे मेजर रेसेस आपल्याला तिथे आढळून येतात. एक प्रकारचा रेस आहे मेडिटेरेनियन रेस, देन प्रोटो ऑस्ट्रोलाइड्स, then Mongoloids, and Negrito. These 4 important races existed during the Harappan civilization. या 4 प्रकारच्या घटकांनी हडप्पा संस्कृतीमध्ये होते. हे 4 प्रकारचे रेस किंवा वंश असं आपण मानत असतो.
पण लक्षात घ्या की हडप्पन सिव्हिलायझेशनच्या बद्दल सांगायचं म्हटलं तर हडप्पा संस्कृतीचा समाज जाती व्यवस्थेवर आधारित होता का धर्मावर आधारित होता? वी आर ऑब्लिव्हियस. द मोस्ट important limitation that we have is the absence of any script, or even though there are signs or there are some traces of the Harappan script, but we are helpless in reading it because there are not enough samples or the alternative scripts so that we can be deciphering the Harappan script, and thus we can be peeping into the Harappan past. As we do not have any such source that can be telling us about the Harappan civilization, only material evidences and the excavations that we have made so far help us to estimate. That means observations and conclusions can be drawn from these what we can say excavations, and on this basis historians have concluded or have derived some conclusions. These have constituted the Harappan civilization, हरप्पन समाज किंवा हरप्पाची समाज रचना. हरप्पाच्या समाजामध्ये धर्म नव्हता, हरप्पाच्या समाजामध्ये जात नव्हती. कारण असेल की नाही हे आपल्याला खात्रीने सांगता येत नाही, आणि आपल्याला हे पण खात्रीने सांगता येत नाही की हरप्पाच्या संस्कृतीमध्ये जातीभेद होता का धर्मभेद होता की प्रॉपर्टीवर भेद होता, हे काही खात्रीने आपल्याला सांगता येऊ शकत नाही. कारण हरप्पन सिव्हिलायझेशनची स्क्रिप्ट आपल्याला काही वाचता आलेली नाहीये. हरप्पा संस्कृतीच्या लग्न पद्धतीबद्दल किंवा त्यांच्या महिलांच्या स्टेटस बद्दल फारसं काही भाकीत करता येत नाही. सोसायटी पॅट्रिआर्चल होती का मॅट्रिआर्चल होती याच्याबद्दल पण कॉन्क्रीटली काही बोलता येत नाही. हा, पण त्यांच्या फूड हॅबिट्स बद्दल आपण फक्त सांगू शकतो, त्यांच्या युटेन्सिल्स बद्दल बोलू शकतो, त्यांनी कोणते कोणते युटेन्सिल्स वापरलेले होते याच्याबद्दल आपण सांगू शकतो. पण मात्र त्यांची म्हणजे बाकी डिटेल जे आहे त्या मनोरंजनाच्या गोष्टींबद्दलही आपल्याला काही जास्त डिटेलमध्ये सांगता येऊ शकत नाही. मित्रांनो, दे प्रिफर्ड व्हेज अँड नॉन व्हेज डाएट. त्यांच्या डाएटवरून आपल्याला लक्षात त्यांची भांडी फार छान आहेत. कदाचित आज हरप्पन सिव्हिलायझेशनच्या भांड्याने एवढी रिच भांडी अगदी तथाकथित मोठ्या माणसांच्या घरात पण नसतील अशी हरप्पाची भांडी होती. आणि त्यांचा डाएट सुद्धा ऑलमोस्ट कम्प्लीट डाएट होता. म्हणजे माहित नाही त्यांना शुगर माहिती होती की नाही, पण मात्र त्यांना स्वीट सबस्टन्सेस माहिती असतील असं दिसतं, आणि ते व्हेज आणि नॉन व्हेज या दोन्ही प्रकारचा डाएट जे आहे ते प्रिफर करत होते. ऍग्रिकल्चरल त्यांच्या कमोडिटीज वरून लक्षात येतं की ते सिरियल्स, त्यांच्या सिरियल्स किंवा फूड ग्रेन्स त्यांच्या डाएटचा महत्वाचा पार्ट असतील, आणि पल्सेस सुद्धा त्यांनी म्हणजे मोठ्या प्रमाणात वापरलेल्या असतील असं त्यांच्या आपण ह्या सामाजिक पद्धतीवरून जे आहे आपण समजू शकतो. पण मात्र वेदर दे हॅड दी कास्ट स्ट्रक्चर, वेदर द सोसायटी वॉज इगॅलिटॅरियन, दॅट मीन्स समतेवर आधारलेला समाज होता का काय, ह्याबद्दल कुठलंही कन्क्लुजन आपण काढू शकत नाही. हडप्पा संस्कृतीच्या बद्दलचं कन्क्लुजन आपल्याला काढता येत नाही, हे हरप्पन सिव्हिलायझेशनचं मोठं लिमिटेशन आपल्याबद्दल आहे. मदर गॉडेस प्रत्येक घरामध्ये जेव्हा सापडलेली आहे तेव्हा हिस्टोरियन्सनी असं कन्क्लुजन काढलेलं आहे that mothers could have been enjoying equal status in the society or in the civilization, because almost every household has yielded the mother goddess, statue of mother goddess. When every household has yielded the statue of mother goddess, people claim that it was because the Harappans gave very, what you can say, respectable and equal treatment to women with their male counterpart. That's why every household has yielded the mother goddess. And also the discovery of female dancer in Mohenjo-daro also bears the testimony that women were enjoying freedom. And as women were enjoying freedom, it must be very clear that the Harappans had given the equal treatment to women with their main counterparts. हे आपल्याला हरप्पन सिव्हिलायझेशनच्या बद्दल सांगता येऊ शकतं. तर मित्रांनो, हरप्पन सिव्हिलायझेशनच्या ह्या इतक्या गोष्टी ज्या आहेत आपण समाज रचनेबद्दलच्या आपण पाहिल्यात. त्याच्यानंतर हरप्पन इकॉनॉमी कशावर आधारलेली होती किंवा हरप्पाचं अर्थशास्त्र कशावर आधारलेलं होतं आपण त्याच्याबद्दल बोलूया. मित्रांनो, हरप्पन इकॉनॉमी जर का पाहिलं तर तुम्ही म्हणता की हरप्पन सिव्हिलायझेशन वॉज दी अर्बन सिव्हिलायझेशन, अँड यू नो दी अर्बन, व्हेन वी टॉक अबाउट अर्बन थिंग्स, urban and rural, these two features are solely based on the economic activities. When the major economic activities are not based on nature, rather they are processing activities, then what we can say, the cluster of people or the settlements are known as the urban settlements. आणि जेव्हा आपण अर्बन इकॉनॉमी म्हणतो हरप्पन सिव्हिलायझेशनची, त्याच्याबद्दल जर का बोलायचं म्हटलं तर हरप्पन सिव्हिलायझेशन वॉज सच अ सिव्हिलायझेशन विच वॉज दी urban civilization of the first urban civilization of India, but it was based more on the agriculture than
other occupations. Friends, agriculture had been the mainstay of Harappan civilization. Agriculture was the mainstay of Harappan civilization. Agriculture was the mainstay of Harappan civilization. Agriculture was the mainstay. When we talk about agriculture, we talk about the crops the Harappans produced, whether the Harappans had the idea of manures, whether the Harappans used bulls or other equipments, whether the Harappans had the knowledge of seasons, and whether the Harappans produced surplus or enough food that can be exported, whether they produced enough foods, what problems they faced, whether the manufacturing industry or food processing industries were existed. Such type of things are discussed in agriculture topic. Friends, agriculture is not new to India. About 9,000 years ago in Indian subcontinent, that means in Mehergarh, the first traces of cultivation have been found in Mehergarh. Rice cultivation, then ragi cultivation were the earliest cultivations of India. And friends, the very important thing that we should understand that the ragi and the rice cultivation could have been one of the earliest traces of cultivation in India. The Harappans had. And Harappan people produced many cereal crops, oil crops, sesame, and then other food crops, oil crops, then barley, then wheat, rice, very important cereal crops that Harappans produced. Harappans also produced the what we can say other crops like the bajra, sorghum, etc. And it is unclear whether Harappans had that idea of fertilizers or manures. That means whether the some ingredients or the nutrients are responsible for the growth of particular crops, whether they had this idea or not, we are clueless. We do not have any such thing, or we do not have such knowledge that Harappans had the knowledge of fertilizers or the manures, because we are lacking the literary sources, and so we cannot conclude very precisely. And in the same way, Harappan civilization, when we talk about economy, then apart from agriculture, other occupations can be discussed here. For example, in Chandudaro, we have discovered the bead makers factory. म्हणजे मणी बनवण्याचा कारखाना सुद्धा हरप्पन सिव्हिलायझेशन मध्ये इम्पॉर्टंट होतं. आणि हे जे बनी आहे ते मेसोपोटॅमिया किंवा सुमेरिया या सिव्हिलायझेशन्स मध्ये एक्सपोर्ट पण होतं. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं की पॉटर्स म्हणजे आपल्या पॉटर होते, कुंभा मातीची मडकी बनवत होते. त्याचबरोबर आपण पाहतो की आपल्या मॅसनरी होते, बिल्डिंग बनवण्याचं काम करत होते. मौल्यवान दगडांपासून मौल्यवान खडे बनवण्याचं काम चालू होतं. कार्पेंटरीची कामं चालू होती. फार्मर्स होते. अनेक प्रकारचे व्यवसाय त्या हरप्पन सिव्हिलायझेशन मध्ये अस्तित्वात होते. हे आपण कन्साइजली सांगू शकतो हरप्पन इकॉनॉमीच्या कंटेक्स्ट मध्ये. आणि मित्रांनो, हरप्पन सिव्हिलायझेशनचा ट्रेड होता, फॉरेन ट्रेड होता. आणि फॉरेन ट्रेड आपल्याला यामुळे कन्क्लूड करता येतो बिकॉज दे कुड हॅव बीन द फर्स्ट बिल्डर्स ऑफ द पोर्ट्स. इन लोथल वी हॅव फाउंड द आर्टिफिशियल पोर्ट. फ्रेंड्स, दिस इज रिगार्डेड एज द अर्लिएस्ट पोर्ट ऑफ इंडिया. लोथलला सापडलेलं बंदर हे जगातलं सगळ्यात पहिलं बंदर मानलं जातं, जे लोथलला होतं. आणि इथून मेसोपोटॅमिया, सुमेरिया किंवा इराण, इराक आपण ज्यांना म्हणतो, त्या दूरच्या संस्कृतींबरोबर या सिव्हिलायझेशनचा ट्रेड होता. आणि विशेष म्हणजे आपण जर पाहिलं की सुसा, एक बटाना, निपूर, ऊर यासारखी जी काही मेसोपोटॅमिया मधली स्थळं आहेत, त्या ठिकाणी आपल्याला हरप्पन किंवा सिंधू संस्कृतीचे अनेक वस्तू पण सापडलेल्या आहेत. आणि हे कन्फर्म झालेलं आहे दॅट दी सिंधू इंदस व्हॅली सिव्हिलायझेशन ऑर दी हरप्पन व्हॅली सिव्हिलायझेशन हॅड द ट्रेड रिलेशन्स विथ मेसोपोटॅमिया अँड सुमेरिया. या दोन संस्कृत्यांबरोबर आपला व्यापारी संबंध होता हे कळायला जे आहे आपल्याला चान्स मिळालेला आहे. मित्रांनो, ट्रेड म्हणजे ही फार एक पॉझिटिव्ह साईन आहे, एक डेव्हलपमेंटचं साईन आहे. आणि ट्रेडमुळेच आपण एक्सटर्नल वर्ल्ड बरोबर कॉन्टॅक्ट मध्ये जातो. आणि एक्सटर्नल वर्ल्ड मध्ये जेव्हा कॉन्टॅक्ट मध्ये जातो, आपल्या डेव्हलपमेंटची द्वारं खुलतात. फॉरेन वर्ल्ड मध्ये हरप्पन सिव्हिलायझेशनला मेलुहा असं म्हटलं जायचं. मेलुहा हा वर्ड जो आहे फॉरेन सिव्हिलायझेशन्स मध्ये, फॉर एक्झाम्पल सुमेरिया, मेसोपोटॅमिया, न्यू मेलुहा, that means Indus Valley civilization. Friends, this is the only word that we have the idea of the period of Harappan civilization. That means no other word or other concept we know about the Harappan civilization but Meluha. Then Harappan religion, we would be talking about Harappan religion.
Friends, Harappan religion is also an important thing, and we should know about the Harappan religion. The artifacts that we have discovered, the monuments that we have found, and the places or the what we can say sites of the Harappan excavations have clearly enabled us to conclude about the religion. For example, what type of religion the Harappans practiced, whether they had fully developed religious system or not. Such type of things can be clearly presented here. Friends, Harappan's religion was well-developed religion, and Harappans had what we can say a strong religious system and religious organization. It is because we have found in almost every Harappan household mother goddess. When we are finding in every household the mother goddess, then we can conclude that Harappan people had the belief of mother goddess, had the belief of fertility cult, and they could have been given due credit to the goddess of fertility, etc. And Harappans had the Pashupati seal, that means the worship of Shankar or Lord Shiva could have been practiced or prevailing. And friends, we have found fire altars in many sites. For example, Lothal and Kalibangan, we have found the fire altars. फायर अल्टर्स दॅट म्हणजे यज्ञवेदी सापडलेले आहेत. यज्ञवेदी जेव्हा आपल्याला या लोथल आणि कालिबंगन सारख्या साइट्समध्ये सापडतात, तेव्हा आपण म्हणू शकतो की यज्ञवेदीच्या आरती हरप्पन सिव्हिलायझेशनचे लोक वापरत होते. याचा अर्थ ते कुठल्या तरी वैश्विक शक्तीमध्ये किंवा एक्स्ट्रा टेरेस्ट्रियल पॉवर्स मध्ये त्यांचा विश्वास असेल, दैवी शक्तींमध्ये त्यांचा विश्वास असेल आणि देवांना खुश करणं जे आहे त्यासाठी ते करत असतील. तर ते आपल्याला रिलिजनच्या बद्दल आपल्याला कळलेलं आहे. पण मात्र तो रिलिजन नेमका कसा होता, तो अॅनिमिक होता का, तो कुठेतरी फिक्शनल होता, याच्याबद्दल आपल्याला काही कळायला मार्ग मात्र नाहीये. मित्रांनो, हरप्पन पॉलिटिकल सिस्टीम बद्दल तर आपण फारच अनभिज्ञ आहोत. वी डू नॉट हॅव एनी आयडिया अबाउट द हरप्पन पॉलिटिकल सिस्टीम, वेदर दे हॅड द डेमोक्रेटिक सिस्टीम, वेदर दे हॅड द मोनार्चिकल सिस्टीम, or whether they had oligarchies. We do not precisely conclude, we cannot precisely conclude what type of political system they had, because we do not have any literary source to what we can say consolidate our claim or to authenticate our claim that this was the type of political system they practicing. Friends, but it is very clear that some sort of political system could have been ruling Harappan regions, because such a vast civilization is there, from Mundiga to Daimabad, and from Alamgirpur in the east to the Sutka Gendor in the west. Such a vast area the Harappan civilization enjoyed. And in this vast area, almost every town or every city of Harappan civilization bears a striking similarity in the things. If there had been no political system, or if there had been absence of any political system, then how can we be envisaging or ensuring the uniformity in the roads, uniformity in the building of the houses, uniformity in the brick layouts, and uniformity in the weights and measures? It is simply a very superb thing that can be believed by us very simply, or in a very easy manner, that there could have been some sort of unified system that could have enforced its orders, enforced its mandates, and so there could have been uniformity in this vast area. But we are not able to gauge or to estimate exactly what type of system it was, whether it was monarchical system, whether it was democratic system, or whether it was what we can say democratic system or dictatorial regime. We do not have the precise conclusion. But some historians say that the bearded man that we have yielded in the Mohenjo-daro, some say that this bearded man could have been the princely king or the king, portrait of the king, and this person could have ruled Harappan civilization. This type of thoughts have been propounded by the historians. But friends, all these are just the estimates and the what we can say imaginary or fictional things. No precise or no conclusive statement can be drawn from these observations. But it is for sure that Harappans had some sort of administrative system, because we cannot ensure without having such administrative system the development of such the towns in such vast regions and uniformity in almost every Harappan town. Then friends, we would be talking about science and technology of Harappan civilization. हरप्पा संस्कृतीचं विज्ञान आणि तंत्रज्ञान याच्याबद्दलही आपण बोलणं गरजेचं आहे.
मित्रांनो, हरप्पन सिव्हिलायझेशन ही कॉन्टेम्पररी वर्ल्ड मध्ये खूप डेव्हलप सिव्हिलायझेशन होती. हरप्पन सिव्हिलायझेशन एवढं डेव्हलप सिव्हिलायझेशन कॉन्टेम्पररी वर्ल्ड मध्ये कुठेही नव्हती. आणि हरप्पन सिव्हिलायझेशनचं हे डेव्हलपमेंट अर्थातच म्हणजे त्यांच्या सायन्स अँड टेक्नॉलॉजीमुळे होतं, हे लक्षात घ्या. त्यांना धातू बदलचं ज्ञान होतं. त्यांनी कॉपर आणि टीन एकत्र करून ब्रॉन्झ बनवलेलं होतं. कारण तुम्हाला माहिती आहे, हरप्पन सिव्हिलायझेशन वॉज ब्रॉन्झ सिव्हिलायझेशन, कास्य संस्कृती होती, ती अर्बन सिव्हिलायझेशन होती. आणि मित्रांनो, त्यांना मेटल स्मेल्टिंगचं नॉलेज होतं, त्यांना जॉमेट्री बद्दलचं चांगलं नॉलेज होतं, बुलक कार्ड ते चांगलं बनवू शकत होते, त्यांना स्टोरेज नॉलेज होतं, त्यांना अगदी डेंटल सर्जरीचं नॉलेज होतं, त्यांना चांगल्या प्रकारच्या विटा भासता येत होत्या, मातीची भांडी अतिशय चांगल्या प्रकारची, कल्टिवेशन त्यांना चांगल्या प्रकारचं जमत होतं, त्यांना फॉरेन ट्रेड बद्दल माहिती होती, त्यांना बॉयन्सीचे नियम माहिती होते. मित्रांनो, विदाउट हॅव्हिंग दी रूल्स ऑफ बॉयन्सी नोन, हाऊ कॅन दे बी सर्फिंग ऑन दी व्हास्ट ओशन्स ऑर दी व्हास्ट सीज. त्यांनी मेसोपोटेमिया आणि सुमेरियाला जेव्हा समुद्र ओलांडून गेलेत, without having the knowledge of geography, without having the knowledge of what we can say buoyancy, it was just impossible thing for them. म्हणून त्या लोकांचं नॉलेज जे आहे ते फार पुढे होते, हे आपल्या लक्षात येतं. And they had the well idea of measurements. They used the units, weights and measures, and they had very uniform units. हे आपण हरप्पन सिव्हिलायझेशन बद्दल सांगू शकतो. आणि का लॉस्ट वॅक्स टेक्निक वापरणारे 2 or 3 टाइम्स म्हणजे आपल्या स्टोरेज 2 or 3 स्टोरेज मल्टी हाऊसेस बनवणारे हरप्पन सिव्हिलायझेशनचे लोक म्हणजे सायन्स अँड टेक्नॉलॉजीच्या बद्दल वेल ऍडव्हान्स होते. मित्रांनो, इम्पॉर्टंट फाइंडिंग्स ऑफ दी हरप्पन सिव्हिलायझेशन. हरप्पन सिव्हिलायझेशनच्या इम्पॉर्टंट फाइंडिंग काय काय, महत्वाचे काय काय म्हणजे गोष्टी सापडलेल्या आहेत. मित्रांनो, हरप्पन सिव्हिलायझेशनच्या इम्पॉर्टंट फाइंडिंग हे आहेत दॅट इट वॉज दी ऍग्रिकल्चरल सिव्हिलायझेशन. इट वॉज दी ऍग्रिकल्चरल सिव्हिलायझेशन. दूसरा, इट वॉज दी अर्बन सिव्हिलायझेशन, फर्स्ट अर्बन सिव्हिलायझेशन ऑफ इंडिया. Town planning was very important. Town planning. Then findings of mother goddess. Then bearded man, mother goddess, bearded man, great bath, granary. या हरप्पन सिव्हिलायझेशनच्या इम्पॉर्टंट फाइंडिंग्स आहेत. या फाइंडिंगनी जगावर खूप मोठा प्रभाव टाकलेला आहे. हरप्पन सिव्हिलायझेशनच्या या इम्पॉर्टंट फाइंडिंग आहेत. मित्रांनो, हरप्पन सिव्हिलायझेशनच्या ह्या फाइंडिंग नंतर आपण लिमिटेशन्स ऑफ हरप्पन सिव्हिलायझेशन बद्दल पण आपण बोललं पाहिजे. लिमिटेशन्स ऑफ हरप्पन सिव्हिलायझेशन इज व्हॉट टाइप ऑफ लिमिटेशन्स हरप्पन्स हॅड. फॉर एक्झाम्पल, हरप्पन्स हॅड नो नॉलेज ऑफ आयरन स्मेल्टिंग. लोखंड कसं वापरावं, लोखंडाचा वापर याबद्दल ते अनभिज्ञ होते, त्यांना कुठलीही माहिती नव्हती. मित्रांनो, लोखंडाचा वापर माहीत नसणं कदाचित त्यांच्यासाठी एक लिमिटेशन असावं. कारण आज आपण पाहतो की आज लोखंड जर नसेल तर आपण आपल्या डेव्हलपमेंटला खूप मोठा ब्रेक येऊ शकतो. पण मात्र लोखंडी साधनांनी आपली डेव्हलपमेंट तेवढीच वेगवान पण करून टाकलेली आहे. हरप्पन लोकांना म्हणजे लोखंडाचं नॉलेज नव्हतं, त्यामुळे ते कदाचित त्यांना ते एक लिमिटेशन असावं. त्याचबरोबर हरप्पन सिव्हिलायझेशन ही ऍग्रिकल्चरल सिव्हिलायझेशन होती, पण मात्र ऍग्रिकल्चरच्या रिलेटेड मॅन्युअर वगैरे किंवा फर्टिलायझर्स यांच्याबद्दल त्यांना माहिती होती की नाही सांगता येत नाही. त्यांना इरिगेशन टेक्निक्स माहिती होती का नाही, किती लिमिटमध्ये माहिती होती हे आपल्याला कळत नाही. आणि हरप्पन सिव्हिलायझेशनचं लिमिटेशन हे पण होतं की त्यांच्या स्क्रिप्ट ज्या आहेत, त्यांच्या स्क्रिप्ट इनकम्प्लीट राहिल्या असाव्यात किंवा त्या अंडर डेव्हलप असतील, आणि त्याच्यामुळे जे आहे कदाचित त्यांचं कम्युनिकेशन हे इफेक्टिव्ह झालं नसावं. हे हरप्पन सिव्हिलायझेशनचं लिमिटेशन होतं. डिक्लाइन ऑफ हरप्पन सिव्हिलायझेशन. हडप्पा संस्कृतीचा ह्रास कसा झाला. मित्रांनो, हडप्पा संस्कृतीचा ह्रास ही एक खूप आश्चर्याची गोष्ट आहे आपल्या सगळ्यांसाठी. हडप्पा संस्कृतीचा ह्रास नेमका कसा झाला असावा. Actually, there is no one theory that can be helping us to understand what type of or in what way Harappan civilization declined. No historian is able to satisfy our quest whether the Harappan civilization declined in a particular manner. Rather, we can say that it was not the single factor that caused the Harappan civilization. Rather, it was the result of multiple causes or factors that worked or that what acted together and that brought about the decline of the Harappan civilization. म्हणजे एका कुठल्या तरी कारणाला आपण त्याच्याबद्दल जबाबदार नाही धरू शकत. मल्टिपल फॅक्टर्स कुड हॅव बीन रिस्पॉन्सिबल फॉर द डिक्लाइन ऑफ हरप्पन सिव्हिलायझेशन. अनेक फॅक्टर्सनी हरप्पन सिव्हिलायझेशनचं डिक्लाइन घडून आणलं असावं असं आपण म्हणू शकतो. काही फॅक्टर्स असं म्हणतात की सम हिस्टोरियन्स हॅव प्रेझेंटेड द अर्थक्वेक थेअरी, सेस्मिक थेअरी. दॅट मीन्स
भूकंप हे जबाबदार होते असं काही लोकांचं म्हणणं आहे. पण मात्र ठीक आहे की सिंधू नदीच्या किंवा कुठे चंद्रधारूच्या परिसरात भूकंप आला असावा आणि एक दोन ठिकाणच्या आपण म्हणू शकतो की भूकंपाच्या धक्क्यांनी एक दोन ठिकाणं उद्ध्वस्त झाली असतील. पण मात्र बाकीच्या स्थळांचं कसं काय डिक्लाइन झालं हे सांगणं पण मोठी गोष्ट आहे. त्याच्यामुळे दिस theory has been refuted by the historians because it fails in explaining the decline of other Harappan towns. It can explain only the decline of one or two towns. So Harappan civilization's decline cannot be given due credit or full credit to the seismic theory. Then some historians claim that floods could have been responsible for the decline of Harappan civilization because the town Mohenjo-daro was re-established for about 7 times. 7 times 7 वेळा ते शहर जे आहे पुन्हा बांधण्यात आलं होतं. त्याच्यावरून आपण म्हणतो की हरप्पन सिव्हिलायझेशन जर का 7 वेळा हरप्पन टाउन सिव्हिलायझेशनचं टाउन मोहनजोदारो वसवण्यात आलं होतं म्हणजेच हरप्पन सिव्हिलायझेशनला पुराने धोका निर्माण केला होता आणि कदाचित या पुरांमुळेच हरप्पन सिव्हिलायझेशनचा ऱ्हास झाला असावा असं त्यांचं म्हणणं आहे. पण मात्र असं जरी असलं तरी आपण लगेचच फ्लडला रिस्पॉन्सिबल मानणं पण चुकीचं नाही. 1 or 2 places can have been affected on account of floods or the inundation. But how can we be explaining the decline of other Harappan towns when there had been no such instances of the floods? असा कुठला पूर वगैरे आल्याचं कुठे ऐकिवात नाहीये. त्याचबरोबर काही लोक थेअरी ऑफ एरिडिटी मांडतात. म्हणजे कसं की on account of the constant aridity, the Harappan agriculture could have suffered and the food grain production could have deflated. And so Harappan people could have starved. This is the conclusion drawn by some historians. But this conclusion is also not satisfactory because some Harappan towns were very fertile and they were even yielding the good crops. And the historians who had accompanied Alexander have also recorded that the regions of Indus Valley were very fertile and they were producing good crops. So the observations made by the historians of Alexander cannot be considered as the wrong observations. And so we cannot claim that the theory of aridity was responsible for the decline of Harappan civilization. So friends, we can say that it was not the single factor or it was not the result of single factor working together or working for the decline of the Harappan civilization. Rather, it was the result of multiple factors working together for the decline of Harappan civilization. Some other reasons, for example, theory of continuity and the arrival of Aryans or Vedic Aryans was also responsible for the decline of Harappan civilizations. काही लोकांच्या मते आर्य लोकांचं आगमन आणि सातत्य सिद्धांत हे हडप्पा संस्कृतीच्या ऱ्हासासाठी रिस्पॉन्सिबल राहिलं असावं. तर हे मित्रांनो आपण हरप्पन सिव्हिलायझेशन बद्दल सांगू शकतो. आणि मग हरप्पन संस्कृतीचा वारसा काय आहे? मित्रांनो, हरप्पा संस्कृतीचा वारसा हाच आहे. मी अगदी सुरुवातीलाच बोललो की वाय शुड वी बी स्टडिंग हरप्पन सिव्हिलायझेशन, व्हॉट बेनिफिट्स वी वुड बी डिराइविंग आफ्टर स्टडिंग दी हरप्पन सिव्हिलायझेशन. दॅट मीन्स इफ वी स्टडी हरप्पन सिव्हिलायझेशन we would be feeling elated because we are the representatives of the ancient glorious past. Because the people were claiming, especially the European people were claiming that Indians are very barbarous people. Indians have no civilization of their own. Indians have very superficial, what we can say, cultural things. That means our culture is not deep rooted. That was the contention of the foreign authors. But when the Harappan civilization discovered, that means Indus Valley civilization discovered, we felt great elation because the Harappan civilization is hailed as the most advanced culture in the world. And so if the Harappan culture was the most advanced culture of the world, we are the representatives or the descendants of the most advanced and most successful culture of the world. So no one can criticize us or what we can say, label us with a particular curse that we are the barbarous people or we are the what we can say gullible or rustic people. We are the representatives of the most advanced cultures of the world. हा थॉट जो आहे हा आपल्याला अभिमानाने पुढे करतो आणि हाच आपल्या हरप्पा संस्कृतीचा वारसा आहे. मित्रांनो, सातत्य सिद्धांत हा सुद्धा एक महत्वाचा सिद्धांत आहे हरप्पन सिव्हिलायझेशनच्या रिलेटेड मध्ये. थिअरी ऑफ कंटिन्युटी. काही लोकांचं असं म्हणणं आहे की हरप्पा संस्कृतीचा ऱ्हास नाही झाला जसं आपण समजतो तसं. रादर नंतर येणाऱ्या सिव्हिलायझेशन मध्ये हरप्पन सिव्हिलायझेशन मर्ज झाली आणि आजची सिव्हिलायझेशन तयार झालेली. कारण आज जर का आपण पाहिलं मदर गॉडेसची वर्शिप आपण पाहतो की दुर्गा पूजा किंवा आपल्याकडे पार्वतीची पूजा, त्याचबरोबर शंकराची पूजा आहे, यज्ञवेदी आहेत, यज्ञवेदींचा आपण विचार करतो, बैलाची पूजा आहे, ग्रेट बाथ आहे. या सगळ्या गोष्टी जर का पाहिल्यात मित्रांनो तर हरप्पन सिव्हिलायझेशनचा जसाचा तसा आपण कुठेतरी म्हणजे तो काय म्हणतात मॉडेल किंवा तो साचा
आपल्या संस्कृतीमध्ये आपण विराजमान झालेला पाहतो. म्हणून आपण म्हणू शकतो की हडप्पा संस्कृती ही ऑलटुगेदर डिक्लाइन नाही झाली, तर हडप्पा सिव्हिलायझेशनचे मेजॉरिटी आपले पॉइंट जे आहेत किंवा पार्ट जे आहेत किंवा इलेमेंट जे आहे ते आपल्या आत्ताच्या सिव्हिलायझेशनमध्ये अस्तित्वात आहेत. याचा अर्थ हडप्पन सिव्हिलायझेशनचं डिक्लाइन नाही झालं. हडप्पन सिव्हिलायझेशन जी आहे ती सक्सेसिव्ह सिव्हिलायझेशन्स मध्ये मर्ज झाली आणि एक नवीन कल्चर किंवा हायब्रिड कल्चर एस्टॅब्लिश झालं, ज्याला आज आपण हिंदुइझम म्हणून ओळखतो. तर मित्रांनो, हे हडप्पन सिव्हिलायझेशनच्या थिअरी ऑफ कंटिन्युटी बद्दल सांगू शकतो. हडप्पन सिव्हिलायझेशनच्या आता काही साइट्स बद्दल आपण बोलणार आहोत. मित्रांनो, हडप्पन सिव्हिलायझेशनची साइट जी आहे हरप्पा was the first site to be discovered and hence the civilization is known as the Harappan civilization. It is based on situated on the banks of Ravi River in Punjab province of Pakistan. हे सगळ्यात जास्त फाइंडिंग ज्या ठिकाणी सापडलेले आहेत हरप्पाला. मित्रांनो, मोहनजोदारो त्यातली सगळ्यात सेलिब्रेटेड साईट आहे. आणखी सिंधू नदीच्या बँक्सवर सिंध प्रांतामध्ये ती वसलेली आहे आणि सिंधू नदीचं सगळ्यात मोठं सेटलमेंट म्हणून मोहनजोदारोकडे पाहिलं जात होतं. मोहनजोदारोचं लिटल मीनिंग डेड म्हणजे माउंट ऑफ द डेड, आणि 7 टाइम्स हे इनंडेशनमुळे अफेक्ट झालं होतं असं मानलं गेलेलं आहे. बुल आहे किंवा मदर गॉडेची वर्शिपचे एव्हिडन्स, त्याचबरोबर कॉटन क्लॉथचा एव्हिडन्स, बियर्डेड मॅन हे तिथे सापडलेत. मित्रांनो, चन्नूदारो इम्पॉर्टंट आहे. चन्नूदारोला आपल्याला बीड मेकर्स फॅक्टरी सापडलेली आहे. बीड मेकर्स फॅक्टरी फार इम्पॉर्टंट आहे. आपल्याला हे शो करण्याचा प्रयत्न करते की अपार्ट फ्रॉम ऍग्रिकल्चरल ऍक्टिव्हिटीज, सम नॉन ऍग्रिकल्चरल ऍक्टिव्हिटीज ऑल्सो पॉप्युलर इन द हरप्पन सिव्हिलायझेशन. तर चन्नूदारोचं इम्पॉर्टंट. मेहरगड हे हरप्पन टाउन असं आहे की जे इथून खऱ्या अर्थाने हरप्पन सिव्हिलायझेशनचा राईज झाला असावा असं खूप लोकांचं म्हणणं आहे. आणि बलुचिस्तान प्रॉव्हिन्स पाकिस्तानच्या तिथे शेतीचा पहिला उल्लेख आपल्याला तिथे सापडतो. लोथल गुजरातमध्ये आहे, भोगवा नदीच्या किनाऱ्यावर. आणि मित्रांनो, हे लोथल प्लेस जे आहे जगातलं सगळ्यात जुनं पोर्ट असावं. हरप्पन सिव्हिलायझेशनच्या लोकांनी सुमेरिया आणि मेसोपोटॅमिया बरोबर इथूनच ट्रेड केला असावा असं मानलं जातं. धोलवेरा सुद्धा गुजरातमध्ये आहे, कादिर बेटावर वसलेलं. आणि या ठिकाणी गोड्या पाण्याचं अर्थातच शॉर्टेज होता, म्हणून रेन वॉटर हार्वेस्टिंगचं टेक्निक, दिस इज द ओनली एक्झाम्पल इन इंडिया इन द एन्शंट टाइम्स that the rainwater was harvested by the people for their domestic needs. कारण कादिर नावाच्या बेटावर वसलेला धोलविरा म्हणजे फ्रेश वॉटर तिथे शॉर्ट असायचं म्हणून. कालीबंगन राजस्थानमध्ये आहे. राजस्थान कालीबंगन ही साईट यासाठी इम्पॉर्टंट आहे की इथे बर्न ब्रिक्स फक्त ड्रेनेज साठी वापरले आहेत, बाकी मड ब्रिक्स वापरलेले आहेत. फायर अल्टार्स किंवा मदर गॉडेस या सगळ्या इम्पॉर्टंट फाइंडिंग आपल्याला तिथे सापडतात. कालीबंगनचा लिटल मिनिंग होतो ब्लॅक बँगल्स. राखीगडी ही एक इम्पॉर्टंट साईट आहे हरियाणामधली. आणि फ्रेंड्स, राखीगडी ही अशी साईट आहे की मोहनजोदारो पेक्षा आता ती मोठी आहे. राखीगडी इज द लार्जेस्ट हरप्पन साईट सो फार. म्हणजे मोहनजोदारो पेक्षा पण ती साईट जी आहे ती मोठी आहे. हडप्पा बद्दल आपण बोललो. त्याच्यानंतर बनवाली हरियाणामध्ये आहे. मांडा JNK मध्ये आहे. अलमगीरपूर ईस्टर्न इंडिया म्हणजे आपल्या उत्तर प्रदेशामध्ये आहे. मदर गॉडेसची इमेज सापडलेली नाही. रंगपूर राईसचा अर्लिएस्ट एव्हिडन्स आहे. सुरकोतडा हॉर्सचा बोन सापडलेला आहे, हॉर्स टीथ आपण म्हणू शकतो. त्याच्यानंतर कोटडीजी अर्लिएस्ट किंवा प्री हरप्पन साईट आहे. आंबरी पण प्री हरप्पन साईट आहे. सुत्का गेंडोर इज द वेस्टर्न मोस्ट साईट. शर्तुघाई इज द नॉर्थ वेस्टकडची सगळ्यात अफगाणिस्तानातली सगळ्यात वायव्येकडची साईट आहे. आणि ह्या साइट्स मध्ये कोणत्या ना कोणत्या हरप्पन फाइंडिंग सापडलेल्या आहेत. मित्रांनो बघा, चाल्कोलिथिक एज बद्दल आपण घेऊया आता. ताम्रपाषाण संस्कृती किंवा चाल्कोलिथिक सिव्हिलायझेशन. व्हॉट वॉज चाल्कोलिथिक एज? चाल्कोलिथिक एज म्हणजे असं की जेव्हा भारतातील काही संस्कृतींच्या लोकांनी तांबे आणि दगडाच्या वस्तू साइड बाय साइड वापरल्या, त्याला चाल्कोलिथिक. Chalcos means copper and lithos means stone. Chalcos means copper and lithos means stone. Thus, Chalcolithic, the word ताम्रपाषाण. मित्रांनो, काही फीचर जर का घेतले ताम्रपाषाण संस्कृतीचे जे आपल्याला माहिती असले पाहिजे, म्हणजे हे की ताम्रपाषाण संस्कृतीचे लोक हे ज्युनियर कंटेम्पररी होते हरप्पन सिव्हिलायझेशनला. म्हणजे हरप्पन सिव्हिलायझेशनचा ऱ्हास व्हायला आला आणि मग चाल्कोलिथिक कल्चर भारतात निर्माण झाली. भारतातली सगळी चाल्कोलिथिक कल्चर जी आहेत ती 1800 BCE पासून, तुम्ही असं म्हणू शकतात 1800 BCE पासून 1000 BCE पर्यंत भारतात अस्तित्वात होती. 1800 BCE पासून 1000
BCE पर्यंत. या लोकांची जी महत्वाची गोष्ट ठेवायची आहे, एक्झामला इम्पॉर्टंट आहे, विचारली जाते मित्रांनो. ऑकर कलर पॉटरी वापरणारे ते लोक होते. ऑकर कलर्ड पॉटरी म्हणजे त्याला आपण OCP म्हणतो. ऑकर कलर्ड पॉटरी, OCP पॉटरी, ऑकर कलर OCP पॉटरी, हा शब्द तुम्ही महत्वाचा आहे, तो लक्षात ठेवायचा आहे. दुसरा मित्रांनो, दे वेअर दी रूरल पीपल. दे वेअर रूरल पीपल, ते कंट्री साइड मध्ये राहायचे, म्हणजे ते अर्बन कल्चर नव्हते. दुसरं, ते बर्न ब्रिक्स वापरत नव्हते, फक्त मड ब्रिक्स वापरणारे लोक होते. मड ब्रिक्स. आणि मित्रांनो, त्यांना पण आयरन माहित नव्हतं. नो यूज ऑफ आयरन, नो यूज ऑफ आयरन. पण त्यांना कॉपर ऑब्जेक्ट्स बद्दल माहिती होती, एवढं लक्षात येतं. आणि बाकी त्या आता कोणत्या त्या सिव्हिलायझेशन्स आहेत, त्या सिव्हिलायझेशन बद्दल आपण पुढे पाहणार आहोत की चाल्कोलिथिक सिव्हिलायझेशन कोणत्या होत्या. मित्रांनो, चाल्कोलिथिक सिव्हिलायझेशन बघा, जोरवे कल्चर सापडलेले आहे आपल्या महाराष्ट्रातलं. जे जोरवे अहमदनगर जिल्ह्यात आहे, दायमाबाद अहमदनगर जिल्ह्यात आहे, नेवासा अहमदनगर जिल्ह्यात आहे, इनामगाव पुणे जिल्ह्यात आहे, सावदा जळगाव जिल्ह्यात आहे, चांदोली आणि नाशिक जिल्ह्यात आहे, प्रकाशा धुळे जिल्ह्यात आहे. एवढ्या सगळ्या सेटलमेंट ज्या आहेत त्या चाल्कोलिथिक सेटलमेंट आहेत. मित्रांनो बघा, आम्ही चाल्कोलिथिक बद्दल आणखी इम्पॉर्टंट गोष्टी सांगतो. दॅट दे ग्रामीण लोक होते. लोखंडाचा वापर माहित नव्हता, लोखंडाचा वापर माहित नाही. त्याच्यानंतर मित्रांनो, OCP म्हणजे गेरू रंगाची भांडी त्यांनी वापरली. गेरू रंगाची भांडी त्यांनी वापरली. आणि लिपीचा वापर नाही, लिपीचा वापर नाही, ते लिपीचा वापर करत नव्हते. ह्या काही गोष्टी ज्या आहेत त्यांच्याबद्दल आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. आणि बाकीच्या संस्कृती बघा मित्रांनो, आहार संस्कृती मध्य प्रदेशात होती, मध्य प्रदेश. माळवा संस्कृती मध्य प्रदेशात होती. रंगपूर गुजरातमध्ये होती. आणि बनास राजस्थानमध्ये होती. राजस्थान बनास संस्कृती. रंगपूर संस्कृती गुजरातमध्ये होती, गुजरात. आणि माळवा संस्कृती मध्य प्रदेश. आहार संस्कृती पण मध्य प्रदेश. मित्रांनो बघा, या संस्कृतींची काही महत्वाची ठिकाणं जर का पाहिली, नेवादा टोळी. नेवादा टोळी हे एक इम्पॉर्टंट ठिकाण आहे, जिथे आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात फूड ग्रेन सापडलेले आहेत. आहार संस्कृतीमध्ये गिलोंद आहे, गिलोंद. इथे एक कॉपर होर्ड सापडलेला आहे. रंगपूर तुम्हाला माहिती आहे, हे पोस्ट वैदिक कल्चर आहे आणि आपल्याला राईस कल्टिव्हेशन साठी सापडले. बनास राजस्थानातलं कल्चर आहे. मित्रांनो, ह्या काही चाल्कोलिथिक सिव्हिलायझेशन भारतात होत्या, कॉन्टेम्पररी जोरवे कल्चरच्या. आणि जे लोक जे आहेत हरप्पन सिव्हिलायझेशनच्या ऱ्हासाच्या पार्श्वभूमीवर निर्माण झाले होते. व्हॉट इम्पॉर्टंट पॉइंट्स यू शुड रिमेंबर अबाउट द हरप्पन सिव्हिलायझेशन. हरप्पन सिव्हिलायझेशनच्या बद्दल इम्पॉर्टंट पॉइंट तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत की दॅट दीज सिव्हिलायझेशन्स वेअर ज्युनियर कंटेम्पररी टू हरप्पन सिव्हिलायझेशन. या सगळ्या संस्कृती या हरप्पा संस्कृतीच्या ज्युनियर कंटेम्पररी होत्या, हे तुम्ही लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर त्यांचा सगळा राईज जो आहे तो वैदिक कल्चरच्या बरोबर आहे. दे वेअर कॉन्टेम्पररी टू वैदिक सिव्हिलायझेशन. आणि वैदिक सिव्हिलायझेशन आणि चाल्कोलिथिक कल्चर एकत्र येऊनच फ्युचर सिव्हिलायझेशन ज्या आहेत पुढच्या निर्माण झालेल्या आहेत. हे आपण हरप्पन सिव्हिलायझेशन आणि चाल्कोलिथिक सिव्हिलायझेशन बद्दल सांगू शकतो. मित्रांनो, पुढच्या लेक्चरमध्ये आपण वैदिक एज अभ्यासणार आहोत. आता आपण रजा घेऊया, थांबूया. धन्यवाद.